नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सर्वांनाच आवडणाऱ्या अशा क्रीम ऑफ व्हेज सूपची रेसिपी, जे घरच्या घरी खूपच कमी खर्चात अगदी हॉटेलसारखं एकदम टेस्टी बनतं. क्रीम ऑफ व्हेज सूपची सर्वात सोपी पद्धत मी इथे दाखवणार आहे, जे खूपच कमी वेळात बनतं. रेसिपीमध्ये मी जे सूप बनवत आहे ते साधारण 6 ते 7 बाउल इतकं बनतं. मी इथे हे सुरुवातीला सांगत आहे कारण यामुळे तुम्हाला हवे तेवढे सूप बनवण्यासाठी लागणारे साहित्य योग्य त्या प्रमाणात घेणे सोयीचे होईल. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. क्रीम ऑफ व्हेज सूप बनवण्यासाठी आपल्याला इथे या भाज्या लागणार आहेत. यामध्ये मी घेतलेले आहे अर्धी वाटी बारीक चिरलेले गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेल्या बीन्स, अर्धी वाटी बारीक चिरलेला फ्लॉवर, अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबी, अर्धी वाटी स्वीट कॉर्न आणि अगदी थोडेसेच मटारदाणे. मटारदाणे ऑप्शनल आहेत, हे घेतले नाहीत तरी चालेल, पण जर घेतले तर अगदी थोडेसेच घ्यावेत. त्यानंतर आपल्याला लागेल एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 10 ते 12 काळे मिरे. तर सर्वात आधी एका कुकरच्या डब्यात सर्व भाज्या एकत्र घालून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये भाज्या बुडतील इतपत पाणी घालायचे आहे. म्हणजे साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी घालायचे आहे. आता दुसऱ्या कुकरच्या डब्यात कांदा, लसूण आणि मिरे एकत्र घालून त्यामध्येही ते बुडेपर्यंत थोडे पाणी घालून घ्यायचे आहे. आणि हे दोन्ही डबे कुकरमध्ये फक्त एकच शिट्टी करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला भाज्या जास्त मऊ शिजायला नको आहेत, तर त्या फक्त अर्धवट शिजल्या पाहिजेत. तुम्ही कुकरऐवजी बाहेरही एखाद्या भांड्यात पाणी घालून भाज्या अर्धवट शिजवून घेऊ शकता. आपल्या कुकरला एक शिट्टी होऊन प्रेशर गेल्यानंतर कुकरमधले दोन्ही डबे मी इथे बाहेर काढून घेतलेले आहेत. डब्यामधल्या भाज्या अगदी आपल्याला हव्या तशा अर्धवट शिजलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या डब्यातले कांदा, लसूण, मिरे पण हवे तसे व्यवस्थित शिजलेले आहे. आता भाज्यांचा हा डबा थोडासा बाजूला ठेवायचा आहे आणि या डब्यातले कांदा, लसूण आणि मिरे एका मिक्सरच्या भांड्यात घालून याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यात आपण सूप बनवणार आहोत ते भांडे तापत ठेवायचे आहे आणि त्या भांड्यामध्ये थोडेसे बटर घालून घ्यायचे आहे आणि बटर थोडेसे मेल्ट होत आल्यावर त्यामध्ये 3 टीस्पून कॉर्नफ्लोअर घालायचे आहे आणि बटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि लगेचच यामध्ये कांदा, लसूण आणि मिऱ्याची पेस्ट घालायची आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये लगेचच भाज्या पाण्यासहित घालायच्या आहेत. या सर्व क्रिया थोड्याशा फास्टच करायच्या आहेत आणि आता सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून ढवळत राहून एक उकळी आणायची आहे. इथे कॉर्नफ्लोअर तुम्ही बटरमध्ये न घालता आता या स्टेजलाही सेपरेट वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालून मिक्स करून त्याची पेस्ट बनवूनही घालू शकता. कॉर्नफ्लोअरमुळे सूपला दाटसरपणा येतो. तुम्हाला सूपला जेवढा दाटसरपणा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही कॉर्नफ्लोअर कमी किंवा जास्त घालू शकता. मी इथे 3 चमचे कॉर्नफ्लोअर घातलेले आहे, ज्यामुळे नंतर सूपला मीडियम दाटसरपणा येतो. तुम्ही पाहू शकता रंगबिरंगी भाज्यांमुळे आपलं सूप किती सुंदर दिसत आहे. याला आता एकत्र छान उकळी आलेली आहे. बटरबरोबरच सर्व भाज्या, कांदा, लसूण, मिरे सर्वांचा खूप मस्त स्वाद या सूपमध्ये उतरलेला आहे. ज्यांना फक्त व्हेजिटेबल सूप हवं आहे विदाऊट क्रीम, ते लोक आत्ता आहे असं सूपही पिऊ शकतात. आता या स्टेजला यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी दूध घालायचे आहे आणि याला उकळी आल्यानंतर आपलं महत्त्वाचं इन्ग्रेडियंट, ज्यामुळेच आपलं सूप इतकं टेस्टी आणि टेम्पटिंग असं बनणार आहे, आणि ते म्हणजे फ्रेश क्रीम. तर या स्टेजला 5 ते 6 चमचे फ्रेश क्रीम यामध्ये ॲड करायचं आहे. फ्रेश क्रीम तुम्ही रेडीमेडही घेऊ शकता किंवा घरच्या घरी दुधावरची ताजी साय एका ग्लासमध्ये किंवा वाटीत घेऊन ब्लेंडरने ब्लेंड करून किंवा चमच्याने छान फेटून घेऊन स्मूथ झाल्यानंतर तयार होणारं फ्रेश क्रीमही घालू शकता. फ्रेश क्रीम घातल्यानंतर जस्ट मिक्स करायचं आहे, जास्त वेळ उकळायचं नाही आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने
अगदी हॉटेलसारखं लागणारं क्रीम ऑफ व्हेज सूप तयार झालेलं आहे. गरमागरम असं हे क्रीम ऑफ व्हेज सूप बाउलमध्ये घेतल्यानंतर वरून आणखी थोडं फ्रेश क्रीम घालून सर्व करायचं आहे, ज्यामुळे हे सूप खूपच अप्रतिम लागतं. तर नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक यू.